हाय गाईज, नुराच्या पप्पांचं ना टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे. तर नुराचे पप्पा आज खूप 15-20 दिवसांनी येणार आहेत. तर नुरू बघा बघूया झोपेल की काय माहिती. नाही येतील, तिला अजून खेळायचं. बो आली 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 आली, या ये लवकर ये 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 ये. चांगलं पुसून काढलं तर सगळं भिजून राहिली. उचापत्या करत नाही, एकदम गुड गर्ल आहे आमची.